Good morning student. In the last video we have discussed about the short history of English novel 18व्या शतकापासून ते आजपर्यंत एन्शियंट मॉडर्न एरापर्यंत कादंबरीचा कसा विकास होत गेला अँड सम मेजर नॉवेलिस्ट्स इन द लिस्ट. अमंग देम देर आर सम वुमेन नॉवेलिस्ट्स. आपण काही वुमेन नॉवेलिस्ट त्याही पाहिल्या. त्यानंतर आपण आज या ठिकाणी इंडियन सिनेरिओ म्हणजे या कादंबरीमध्ये भारतीय चित्र कसं होतं त्याच्यावरती आपण अभ्यास करणार आहोत. इंडियन सिनेरिओ पेज 174. राजमोहन्स वाईफ बाय बंकिमचंद्र चट्टोपाध्याय सिरियलाइज्ड इन द इंडियन फील्ड वॉज द फर्स्ट नॉवेल इन इंग्लिश रिटन बाय ॲन इंडियन. द इंडियन फील्ड या मालिकेतील बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेली राजमोहन्स वाईफ ही एका भारतीय लेखकानं लिहिलेली इंग्रजीतील पहिली कादंबरी आहे. राजमोहन्स वाईफ बाय बंकिमचंद्र चट्टोपाध्याय सिरियलाइज्ड इन द इंडियन फील्ड. द इंडियन फील्ड या नावाखाली त्यांनी लिहिलेली ती कादंबरी आहे राजमोहन्स वाईफ. त्याचे लेखक आहेत बंकिमचंद्र चट्टोपाध्याय. वॉज द फर्स्ट नॉवेल इन इंग्लिश रिटन बाय ॲन इंडियन. एका भारतीयानं इंग्रजीमध्ये लिहिलेली ती पहिली कादंबरी आहे राजमोहन्स वाईफ. द पिरियड आफ्टर दॅट इज मार्क्ड बाय फ्यू मोर नॉवेल्स रिटन बाय द इंडियन रायटर्स. आणि त्यानंतर काही इतर कादंबरीकार आपल्याला दिसतात. दीज नॉवेल्स बोर आयदर नॅशनलिस्टिक व्हर्च्यू ऑर सोशल इश्यूज. त्यांच्या लिखाणामध्ये विशेषतः एक राष्ट्रीयत्वाची भावना किंवा सामाजिक इश्यू आपल्याला पाहायला मिळतात ॲज देअर मेन फ्रेमवर्क. मग त्याच्यामध्ये मुल्कराज आनंद, आर के नारायण, राजा राव वेअर द मेजर ट्रिओ हू प्रिवेल्ड इन द पिरियड. आणि मग या काळामध्ये मुल्कराज आनंद असतील, आर के नारायण असतील किंवा राजा राव ही जी तिघांची ही ट्रिनिटी आहे किंवा त्याला आपण ट्रिओ म्हणतो. ट्रिओ म्हणजे तिघांची जोडी. ट्रिओ हू प्रिवेल्ड इन द पिरियड आफ्टर दॅट. नॉवेलिस्ट्स लाईक अनिता देसाई, नयनतारा सहगल, अरुण जोशी अँड मनोहर मालगावकर चेंज्ड द करंट ऑफ इंडियन इंग्लिश नॉवेल थ्रू देअर वर्क. आणि मग आर के नारायण, राजाराव किंवा मुल्कराज आनंद यांच्यानंतर जे नॉवेलिस्ट होऊन गेले त्याच्यामध्ये अनिता देसाई, नयनतारा सहगल, अरुण जोशी आणि मनोहर मालगावकर. दे चेंज्ड द करंट ऑफ इंडियन इंग्लिश नॉवेल थ्रू देअर वर्क. अमिताव घोष, विक्रम सेठ, उपमन्यू चटर्जी ॲमिलिरेटेड बघा ॲमिलिरेटेड याचा अर्थ या ठिकाणी आपल्याला लिहून घ्यायचा आहे. ॲमिलिरेट मीन्स टू मेक समथिंग बेटर. भर घालणे किंवा अधिक समृद्ध करणे. की त्यांनी या नॉवेलमध्ये स्वतःचं असं काही विशेष योगदान दिलेलं आहे. कुणी कुणी विक्रम सेठ, अमिताव घोष, उपमन्यू चटर्जी ॲमिलिरेटेड द इंडियन नॉवेल इन इंग्लिश बाय ॲडिंग न्यू फीचर्स टू इट. त्यांनी काही स्वतःची काही नवीन फीचर्स त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. रिसेंट इयर्स हॅव विटनेस्ड द डॅझनिंग परफॉर्मन्स बाय इंडियन नॉवलिस्ट लाईक सलमान रश्दी. आणि मग आत्ताच्या रिसेंट इयरमध्ये सलमान रश्दी असतील, अरविंद ॲडिगा, अरुंधती रॉय, किरण देसाई अँड किरण नगरकर हे नॉवेलिस्ट आपल्याला रिसेंट इयर्समध्ये पाहायला मिळतात. द ट्रॅडिशन ऑफ इंडियन इंग्लिश नॉवेल हॅज अंडरगॉन अ व्हायटल चेंज सिन्स इट्स बर्थ अँड इट हॅज अनडाउटेडली व्हेरी ब्राईट फ्युचर. मग अगदी उत्पत्तीच्या काळापासून, सुरुवातीच्या काळापासून नॉवेल हा प्रकार विकसित होत गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. अनेक नव्या जोमाच्या विचारांच्या भारतीय कादंबरकारांनी अलीकडच्या वर्षात देदीप्यमान कामगिरी केली आहे. भारतीय इंग्रजी कादंबरीच्या परंपरेत तिच्या जन्मापासूनच महत्त्वपूर्ण बदल घडत आले आहे आणि तिचे भवितव्य निश्चितच उज्ज्वल आहे. नाऊ वी हॅव टू स्टडी द टर्म नॉव्हेला. तर नॉव्हेला म्हणजे काय बघा पेज 175. अ नॉव्हेला द वर्ड ओरिजिनेटेड फ्रॉम द इटालियन वर्ड नॉव्हेली is a type of prose fiction which is shorter than a full length novel and longer than short stories. नॉव्हेला
हा शब्द इटालियन वर्ड नॉवेली यापासून तयार झालेला आहे. नॉवेला इज अ टाईप ऑफ प्रोज फिक्शन. ते एक कथारूपी लिखाण असतं. विच इज शॉर्टर दॅन फुल लेंथ नॉव्हेल, की एक दीर्घ अशी कादंबरीपेक्षा ती शॉर्टर असे लिखाण असतं. अँड लॉंगर दॅन शॉर्ट स्टोरीज, परंतु शॉर्ट स्टोरीपेक्षा थोडंसं लॉंगर असतं. इट इज अ वेल स्ट्रक्चर्ड येट शॉर्ट नॅरेटिव्ह. ते शॉर्ट नॅरेटिव्ह असं लिखाण असतं, अतिशय चांगल्या पद्धतीनं स्ट्रक्चर केलेलं. ऑफन सटायरिक और रिअलिस्टिक इन टोन, बऱ्याचदा सटायरिक उपहासात्मक किंवा वास्तववादी असा टोन त्याचा असतो. ऑफन सटायरिक और रिअलिस्टिक इन टोन. इट युजली फोकसेस ऑन वन इन्सिडेंट और इश्यू with one or two main character and take place at a single tradition. आणि मग सुरचित परंतु संक्षिप्त असं लिखाण या शैलीमध्ये केलेलं. बहुतेक वेळा ते उपहासात्मक किंवा वास्तववादी सूर असलेलं दिसतं. साधारणपणे एखाद्या घटनेवर किंवा एक दोन मुख्य पात्रांच्या समस्येवर ही कादंबरी आधारित असते. देन सम ऑफ द फेमस नॉवेल्स इन इंग्लिश आर. आणि मग इंग्लिशमधले काही फेमस नॉवेल्स आहेत बघा कोणती. द हर्ट ऑफ डार्कनेस, रिटन बाय जोसेफ कॉन्रॅड. जोसेफ कॉन्रॅड यांनी लिहिलेलं द हर्ट ऑफ डार्कनेस. त्यानंतर द टर्न ऑफ द स्क्र्यू बाय हेनरी जेम्स. हेनरी जेम्स यांचं द टर्न ऑफ स्क्र्यू. हर्मन मेलविल्स बिली बर्ड. बिली बर्ड ही कादंबरी हर्मन मेलविल यांची आहे. डेथ ऑफ व्हेनिस बाय थॉमस मन. थॉमस मन यांची डेथ ऑफ व्हेनिस ही कादंबरी आहे. सीज द डे, रिटन बाय शॉल बेलो. शॉल बेलो यांनी लिहिलेली सीज द डे ही कादंबरी आहे. पर्ल बाय जॉन स्टेनबेक. जॉन स्टेनबेक यांनी लिहिलेली पर्ल ही कादंबरी आहे. दीज आर सम फेमस नॉवेल्स इन इंग्लिश. इंग्रजीमधल्या या काही महत्त्वाच्या कादंबऱ्या आहेत. वन्स अगेन लिसन. द हर्ट ऑफ डार्कनेस बाय जोसेफ कॉन्रॅड. द टर्न ऑफ स्क्र्यू बाय हेनरी जेम्स. बिली बर्ड बाय हर्मन मेलविल. डेथ इन व्हेनिस बाय थॉमस मन. सीज द डे बाय शॉल बेलो. पर्ल बाय जॉन स्टेनबेक. नाउ स्टुडंट, वी हॅव टू स्टडी सम एलिमेंट्स ऑफ नॉव्हेल और नॉव्हेला. नॉव्हेल किंवा नॉव्हेला याचे एलिमेंट्स कोणते आहेत, त्याचे घटक कोणते आहेत, कादंबरीमध्ये नेमक्या कशा कशा पद्धतीच्या घटकांचा समावेश होतो. देर आर 6 एलिमेंट्स इसेन्शियल ऑफ नॉव्हेल और नॉव्हेला. कादंबरीला मुख्यतः 6 घटक असतात. ऑल दीज फॅक्टर्स मे बी रिलेटेड टू वन अनादर इन द वर्क बाय अन ऑथर. आणि मग लेखकानं या सर्व घटकांचा एकमेकांशी रिलेटेड असा मिलाप केलेला दिसतो. देर आर 6 एलिमेंट्स इसेन्शियल ऑफ नॉवेल और नॉवेला. ऑल दीज फॅक्टर्स मे बी रिलेटेड टू वन अनादर इन द वर्क बाय अन ऑथर. कादंबरीचे 6 आवश्यक घटक आहेत. लेखकाच्या कलाकृतीत हे सर्व घटक या ना त्या प्रकारे एकमेकांशी संबंधित असतात. नंबर 1 इज थीम. त्याला आपण विषय म्हणतो. थीम. थीम is the central idea in the novel which can be expressed in a nutshell. It is a philosophical statement or a truth which the writer has put forth through the narration of the series of events in the story and character acting in the particular setting. थोडक्यात व्यक्त होऊ शकणारी ही कादंबरीची मध्यवर्ती कल्पना असते. थीम. विशिष्ट पार्श्वभूमीवर कथेतील घटनांच्या आणि पात्रांच्या अभिव्यक्तीतून लेखक एक तत्त्वज्ञानात्मक विधान किंवा सत्य वाचकांसमोर मांडत असतो थीमच्या माध्यमातून. सेकंड, प्लॉट. पहिलं झालं थीम. सेकंड, प्लॉट. प्लॉट इज इसेन्शियली द स्टोरी ऑर द कोर्स ऑफ इव्हेंट्स दॅट मेक अप द थीम. प्लॉट म्हणजे त्याला आपण कथानक म्हणतो. प्लॉट ही मुख्यतः विषयाला आकार देणारी कथा किंवा घटनांची एक मालिका असते.
Theme is the central idea in the novel, which can be plot is the essentially the story or the course of the events that make up the theme. It is created by the conflict either internal म्हणजे inside the mind of the character or external किंवा with other characters. बघा कॉन्फ्लिक्ट जे असते ती इंटरनल किंवा एक्सटर्नल अशी दोन्ही प्रकारे असते. इट इज क्रिएटेड बाय कॉन्फ्लिक्ट आयदर इंटरनल मीन्स इनसाइड द माइंड ऑफ द कॅरेक्टर और एक्सटर्नल मीन्स विथ द अदर कॅरेक्टर और एंटायटीज. प्लॉट मे बी सिम्पल और कॉम्प्लेक्स. तर कथानक हे एकतर कॉम्प्लेक्स असतं किंवा सिम्पल असतं, साधं किंवा मिश्र असं असतं. कॉम्प्लेक्स म्हणजे कन्सिस्टिंग ऑफ इंटरव्ह्यूइंग ऑफ मेनी सब प्लॉट्स, म्हणजे त्याच्यामध्ये कदाचित एक किंवा एकापेक्षा जास्त प्लॉट असतात. आणि सिम्पल प्लॉट म्हणजेच की एकच प्लॉट त्याच्यामध्ये आपल्याला दिसतो, असं ते कथानक असतं. तर पात्रांच्या विशिष्ट वर्तनांमुळे घटनांची मालिका घडत जाते, हे कॅरेक्टरमध्ये आपल्याला पाहायचं आहे. तर तिसरं एलिमेंट आहे कॅरेक्टर. पहिलं झालं थीम, सेकंड प्लॉट, देन कॅरेक्टर, त्याला आपण पात्र म्हणतो. कॅरेक्टरायझेशन इज रिलेटेड टू द प्लॉट ॲज द कोर्स ऑफ इव्हेंट टेक प्लेस बिकॉज ऑफ द सर्टन बिहेवियर ऑफ द कॅरेक्टर्स. पात्रांच्या विशिष्ट वर्तनामुळे घटनांची मालिका घडत जाते आणि त्यातून कथानकाशी संबंधित व्यक्तिचित्रण होत असतं. कॅरेक्टरायझेशन इज रिलेटेड टू द प्लॉट, कथानकाशी संबंधित ते सगळं चित्र असतं. ॲज द कोर्स ऑफ इव्हेंट्स टेक प्लेस बिकॉज ऑफ द सर्टन बिहेवियर ऑफ द कॅरेक्टर्स. डिपिक्शन ऑफ कॅरेक्टर कॅन रेंज फ्रॉम अ थंबनेल स्केच टू डीप वर्डी हायली डिटेल्ड व्हर्बल स्केच. तर संक्षिप्त वर्णनापासून तपशीलवार तोंडी वर्णनापर्यंत असे सर्व प्रकारचे पात्रांचे चित्रण केले जाऊ शकते. लेखकाच्या लेखणीतून प्रमुख पात्रांच्या प्रत्येक अंगाचे तपशीलवार वर्णन केले जाते. डिपिक्शन ऑफ कॅरेक्टर कॅन रेंज फ्रॉम द थंबनेल स्केच टू डीप वर्डी हायली डिटेल्ड व्हर्बल स्केच. द इम्पॉर्टंट कॅरेक्टर मे हॅव बीन डिस्क्राइब्ड इन इट्स एव्हरी ॲस्पेक्ट्स बाय द रायटर. लेखकाकडून जे काही इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे तर त्याचे सगळे ॲस्पेक्ट्स आपल्याला उलगडून सांगितले जातात. द मायनर कॅरेक्टर्स आर नॉट गिवन मच इम्पॉर्टन्स. आणि जे काही मायनर कॅरेक्टर्स आहेत, दुय्यम कॅरेक्टर्स आहेत, त्याला फारसं महत्त्व त्या कथानकामध्ये दिलं जात नाही. द रीडर फॉलोज द ॲक्शन ऑफ वन मेन कॅरेक्टर थ्रू आउट द नॉव्हेल. दिस कॅरेक्टर इज रेफर्ड ॲज द प्रोटॅगॉनिस्ट. जे मुख्य कॅरेक्टर आहे त्याला प्रोटॅगॉनिस्ट असं म्हटलं जातं. दिस इज द मेन कॅरेक्टर कॉल्ड ॲज प्रोटॅगॉनिस्ट. is in conflict with a character or an entity or force with internal or external which is known as antagonist. आणि मग जो प्रोटॅगॉनिस्ट आहे त्याची जी कॉन्फ्लिक्ट आहे ती अदर कॅरेक्टर बरोबर असते, मग त्याला अँटॅगॉनिस्ट असं म्हटलं जातं. मग तो कदाचित एखादे कॅरेक्टर असेल, एखादी एंटायटी असेल किंवा एखादा फोर्स असेल, इंटरनल किंवा एक्सटर्नल फोर्स, त्याच्याशी त्याची कॉन्फ्लिक्ट असते. हे झालं पात्रांच्या बाबतीत, कॅरेक्टरच्या बाबतीत. आता पुढचा जो घटक आहे एलिमेंटमधला, एलिमेंट ऑफ नॉवेलमध्ये थीम, प्लॉट, कॅरेक्टर, नाव सेटिंग. आता सेटिंग म्हणजे काय, तर त्याला आपण देखावा किंवा नेपथ्य असं म्हणतो. सेटिंग इज द बॅकग्राऊंड इन विच द स्टोरी टेक्स प्लेस. तर कथा ज्या पार्श्वभूमीवर घडते त्याला सेटिंग म्हणतात, ती पार्श्वभूमी असते. सेटिंग इज द बॅकग्राऊंड इन विच द स्टोरी टेक प्लेस. देर आर सेव्हरल ॲस्पेक्ट्स ऑफ सेटिंग. आणि मग सेटिंगचेही काही ॲस्पेक्ट्स आहेत, काही भाग आहेत, काही घटक आहेत. देर आर सेव्हरल ॲस्पेक्ट्स ऑफ द सेटिंग. त्याच्यामध्ये काय येतं, इट इन्क्ल्यूड्स प्लेस, पिरियड, टाईम, क्लायमेट और वेदर अँड लाईफस्टाईल. प्लॉट अँड कॅरेक्टर आर द टू मेजर एलिमेंट्स दॅट आर अफेक्टेड ड्यू टू सेटिंग. सेटिंगमुळे कोणत्या दोन घटकांवरती अफेक्ट होतो, तर प्लॉट आणि कॅरेक्टरवरती. प्लॉट अँड कॅरेक्टर आर द टू मेजर एलिमेंट्स दॅट आर अफेक्टेड ड्यू टू सेटिंग. कथा ज्या पार्श्वभूमीवर घडते त्याला सेटिंग म्हणतात. सेटिंगचे अनेक पैलू असतात, त्याच्यामध्ये स्थळ आहे, काळ, वेळ, ऋतू आणि जीवनशैली, लाईफस्टाईल यांचा अंतर्भाव होतो. प्लॉट आणि कॅरेक्टर या दोन प्रमुख घटकावर सेटिंगचा परिणाम होत असतो.
नेक्स्ट इलिमेंट आहे कॉन्फ्लिक्ट, संघर्ष आपण त्याला म्हणतो. नाटकामध्ये संघर्ष कादंबरीमध्ये आपल्याला संघर्ष पाहायला मिळतो. द स्ट्रगल बिटवीन द अपोजिट फोर्सेस इन द स्टोरी इज कॉल्ड कॉन्फ्लिक्ट. तर कॉन्फ्लिक्ट कशाला म्हणायचं? द स्ट्रगल बिटवीन द अपोजिट फोर्सेस, स्टोरीमधले जे दोन अपोजिट घटक आहेत त्यांच्यामधला संघर्ष, त्यांच्यामधली स्ट्रगल इज कॉल्ड ॲज कॉन्फ्लिक्ट. कॉन्फ्लिक्ट इन द स्टोरी प्रोव्हाइड्स इंटरेस्ट अँड क्युरियासिटी अबाउट द प्लॉट. आणि मग कथानकाबद्दलचं जे काही क्युरियासिटी आहे, जी काही जिज्ञासा आहे ती पुरवण्याचं काम ही कॉन्फ्लिक्ट करत असते, संघर्ष करत असते. कथेतील विरोधी शक्तीमधील संघर्षामुळे कथानकाविषयी स्वारस्य किंवा कुतूहल हे वाचकाला निर्माण होतं. अँड द लास्ट एलिमेंट ऑफ द नॉवेल इज लँग्वेज स्टाईल. द लँग्वेज अँड द टेक्निक used by the author for the narration of the course of the event is known as the style. लेखकाची जी लिखाणाची स्टाईल आहे त्याला आपण लँग्वेज स्टाईल म्हणतो. द लँग्वेज अँड द टेक्निक यूज्ड बाय ऑथर फॉर द नॅरेशन ऑफ द कोर्स ऑफ इव्हेंट्स इज नोन ॲज स्टाईल. कथेचं वर्णन करण्यासाठी लेखकानं वापरलेली जी भाषा आहे किंवा त्याचं जे तंत्र आहे त्यालाच आपण शैली किंवा भाषाशैली असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्र, an author can use extensive vocabulary and high phrases, or he may be laconic, would be right only to the point, or he may mix both according to the requirement or meeting his purpose. He may use linguistic devices to make the narrative effective. All these factors decide the texture of the narration and create an impact on the readers. लेखक कथा मांडताना व्यापक शब्दसंग्रह किंवा प्रदीर्घ वाक्य वापरू शकतो, किंवा तो मोजक्या आणि मार्मिक शब्दामध्ये वर्णन करू शकतो, किंवा योग्य परिणाम साधण्यासाठी या दोन्हीच्या आवश्यकतेनुसार एकत्रित वापर तो करू शकतो, जेणेकरून वाचकांना तो त्या कादंबरीमध्ये खिळवून ठेवू शकतो. हे त्याची शैली असते, लँग्वेज आणि स्टाईल असते लेखकाची. सो डिअर स्टुडंट, इन दिस वे टुडे in this video we have studied इंडियन सिनॅरिओ. भारतीय चित्र जे आहे कादंबरीचं ते बघितलं, त्याच्यामध्ये कोणकोणते कादंबरीकार जे ऑथर आहेत होऊन गेले ते पाहिले. त्यानंतर नॉवेला ही टर्म या ठिकाणी आपण एक्सप्लेन केली. आणि या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण इलिमेंट्स ऑफ नॉव्हेल किंवा नॉवेला, कादंबरीचे जे काही घटक आहेत ते आपण या ठिकाणी अभ्यासले. त्याच्यामध्ये थीम, प्लॉट, कॅरेक्टर, सेटिंग, कॉन्फ्लिक्ट आणि लँग्वेज स्टाईल या 6 घटकांचा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास केलेला आहे. सो गो थ्रू द टेक्स्ट अगेन. एकदा पुस्तकामध्ये जा, परत एकदा भाग वाचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. सो डिअर स्टुडंट, टुडे इन दिस व्हिडिओ वी स्टॉप हिअर.